प्री मान्सून वर्क आणि डिझास्टर मॅनेजमेंटची बैठक होती। आपत्ती व्यवस्थापन दरवर्षीप्रमाणे त्याचं नियोजन योग्य प्रकारे झालं पाहिजे यासाठी अतिशय महत्त्वाची बैठक आज होती। सर्व विभागाचे वरिष्ठ अधिकारी होते आणि त्याचबरोबर आर्मी, नेव्ही, एअरफोर्स, कोस्ट गार्ड, NDRF, SDRF, रेल्वे सगळेच विभाग आजच्या या बैठकीमध्ये उपस्थित होते आणि राज्यभरातले सर्व विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी आणि संबंधित विभाग, मदत पुनर्वसन विभागाचे अधिकारी आणि सर्व सेक्रेटरी या बैठकीमध्ये उपस्थित होते। पावसाळ्यापूर्वीची कामं या बाबतीत देखील आढावा घेतला। पावसाळ्यामध्ये नागरिकांना कुठलाही त्रास होऊ नये याचं नियोजन सर्वांनी जवळपास चांगलं केलेलं आहे त्याची माहिती अधिकाऱ्यांनी दिली। त्याचबरोबर आपत्ती व्यवस्थापन, अतिवृष्टी असेल, मोठ्या प्रमाणावर पाऊस असेल, या सगळ्या नियोजनाच्या दृष्टीने त्याच्यावरही चर्चा झाली आणि गेल्या अनेक वर्षाचा अनुभव लक्षात घेता जो काय आपल्या वेधशाळेचा अनुभव, त्याचं प्रेडिक्शन, याच्यावर देखील चर्चा झाली आणि शेतकऱ्यांना देखील वेळेवर सगळे संदेश, त्यांना अलर्ट आणि माहिती गेली पाहिजे यासाठी सगळ्यांनीच अलर्ट राहिलं पाहिजे आणि कुठेही सकल भागात पाणी साचलं ते ताबडतोब इमिजिएट ते पाण्याचा निचरा झाला पाहिजे। एखाद्या गावाचा पुरामुळे जर त्याचा संपर्क तुटला तर त्या ठिकाणी अन्नधान्य, औषधं, सगळी जी काय अत्यावश्यक व्यवस्था आहे ती करण्याच्या देखील सूचना दिलेल्या आहेत। NDRFच्या काही टीम ज्या आहेत त्या तैनात अगोदरच करण्याच्या सूचना दिल्यात। यामध्ये मोठ्या प्रमाणावर लष्कर, नेव्ही आणि एअरफोर्स आणि कोस्ट गार्ड यांनी देखील त्यांची सर्व बोटी आहेत, हेलिकॉप्टर्स आहेत, या सर्वाची तयारी अतिशय उत्कृष्टपणे केलेली आहे, त्याचं नियोजन केलेलं आहे आणि रेल्वेच्या माध्यमातून देखील कुठेही दरडी कोसळू नये याचं देखील नियोजन केलं आहे। गेल्या काही वर्षामध्ये जिकडे लँडस्लाइडिंग होतं, भूस्खलन होतं, असे जे ठिकाणं आहेत ते आयडेंटिफाय केलेले आहेत। लँडस्लाइडिंग एरियामधून लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत जेणेकरून कुठेही जीवितहानी होऊ नये अशा प्रकारचं सगळं नियोजन करावं अशी चर्चा या बैठकीमध्ये झालेली आहे। म्हणजे आपत्ती व्यवस्थापन चोक प्रकारे त्याचं नियोजन व्हावं अशा प्रकारचा चर्चा या आढावा बैठकीमध्ये झालेली आहे। धोकादायक धोकादायक ड्रेस कोड लागू करण्यात आला आहे। दुसरं काय धोकादायक इमारतीचा मोठा प्रश्न असेल? धोकादायक इमारतींच्या संदर्भात देखील सूचना दिलेल्या आहेत की स्ट्रक्चरल ऑडिट करा। ज्या स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्यांनी स्वतःहून महापालिकेच्या, नगरपालिकेच्या वतीने ते स्ट्रक्चरल ऑडिट करावं आणि अति धोकादायक आहे जर इमारत असेल आणि त्या इमारतीला धोका असेल तर त्या इमारतीमधली रहिवाशांना सुरक्षित स्थळी हलवणं, त्याचं योग्य नियोजन करणं, त्याची सर्व व्यवस्था करणं अशा प्रकारच्या सूचना देखील, त्यासाठी महापालिका आणि शासन पूर्णपणे त्यांचा जो काही जबाबदारी आहे ते उचलण्याच्या देखील सूचना मी दिलेल्या आहेत। सर, आज मीटिंग हुई, काफी लंबी मीटिंग हुई सर, कई मंत्रियों से आपकी मुलाकात हुई, तो क्या जो है ये आपत्ति व्यवस्थापन की बैठक थी। प्री मानसून वर्क जो है उसकी तैयारी, उसका नियोजन, इसके ऊपर बैठक थी। सभी विभाग के जिलाधिकारी, सभी विभागीय आयुक्त, सभी जिलों के कलेक्टर, सभी सेक्रेटरी,
वरिष्ठ अधिकारी, आर्मी, नेवी, एयरफोर्स, कोस्ट गार्ड, NDRF, SDRF, रेलवे के अधिकारी, जो ये आपत्ति व्यवस्थापन से संबंधित है, ऐसे सभी वरिष्ठ अधिकारी आज बैठक में थे। बारिश में कहीं पर भी पानी जमा होकर लोगों को तकलीफ ना हो, ऐसी व्यवस्था करने की सूचना दी है। उसमें रोड रिपेयरिंग हो, नाला सफाई हो, बिल्कुल लैंडस्लाइडिंग का जो एरिया है वहाँ भी, लैंडस्लाइडिंग एरिया में जो जो लोग रहते हैं उनको सुरक्षित जगह पर उनको उनका उनकी व्यवस्था करना, वह खान पान की व्यवस्था करना, वो नियोजन करना, ये सभी सूचनाएँ आज की आपत्ति व्यवस्थापन बैठक में दी है। और इसमें NDRF, SDRF पूरी तरह तैनात है। आर्मी, नेवी, एयरफोर्स, कोस्ट गार्ड अपने अपनी बोट्स है, हेलीकॉप्टर्स है, ये पूरी तैयारी उन्होंने करी है। किसी भी तरह से जीवित हानि ना हो, इसकी सभी व्यवस्था और नियोजन के बारे में चर्चा आज बैठक में हुई, इसलिए यह बैठक बहुत ही महत्वपूर्ण बैठक थी। लोकशाही मराठी, ऐका, पहा, जागरूक रहा।